Good morning students. In our last lecture, we studied about earthquake. आपण लास्ट लेक्चरला काय बघितलं? अर्थक्वेक बघितलं. अर्थक्वेक म्हणजे काय? मराठीमध्ये भूकंप म्हणतात त्याला. त्याची आपण डेफिनेशन बघितली. रिव्हिजन करूया आपण. An earthquake is a sudden movement within the earth crust caused by vibrations or tremors or shaking of ground. त्याची आपण डेफिनेशन बघितली लास्ट लेक्चरला. त्याच्यानंतर आपण सिस्मॉलॉजी म्हणजे काय तेही पाहिलं. What is seismology? Seismology deals with the behavior of seismic waves produced by earthquake. जे काही सिस्मिक वेव्स प्रोड्यूस होतात अर्थक्वेकमध्ये त्याला आपण काय म्हणतो? सिस्मॉलॉजी म्हणतो. त्याच्यानंतर आपण त्याचं एक्झाम्पल पण बघितलं. समजा एखाद्या तळ्याकाठी आपण बसलो असलो आणि त्या पाण्यामध्ये जर एखादा दगड टाकला तर दगड ज्या ठिकाणी पडला आहे त्याच्याभोवती सेम डिस्टन्सवर वलय किंवा सर्कल निर्माण होतात आणि वेव्ससारख्या लहरी तयार होतात. त्या लहरींना आपण ज्या लहरी तयार होतात त्या सेम प्रोसिजर अर्थक्वेकमध्ये होते. ज्या वेळेला अर्थ क्रस्टमध्ये मुवमेंट होते, टेक्टॉनिक मुवमेंट होते, त्यावेळेला सरफेसवर ज्या लहरी तयार होतात त्या लहरींना आपण काय म्हणतो? अर्थक्वेक म्हणतो. आपण आता कंटिन्यू करूया पुढचा पार्ट. त्याच्यामध्ये आपण नेक्स्ट पार्ट बघूया. Mainly two types of particle motion oscillations occurs in this wave instance. म्हणजे काय? ह्याच्यामध्ये 2 टाईप्स ऑफ पार्टिकल मोशन्स असतात. ऑसिलेशन ब्रॅकेटमध्ये दिलेले ऑसिलेशन. आता ऑसिलेशन म्हणजे काय? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे आणि परत त्या पहिल्या ठिकाणी होणे. म्हणजे एक सर्कल ज्या वेळेला पूर्ण होतं त्यावेळेला त्याला काय म्हणतो आपण? ऑसिलेशन. सर्कल असं म्हणता येणार नाही, पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातं आणि परत रिटर्न ज्या वेळेला पहिल्या ठिकाणी येतं त्यावेळेला त्याला काय म्हणतो आपण? ऑसिलेशन म्हणतो. अँड मेनली 2 टाईप्स ऑफ पार्टिकल मोशन्स ऑकर्स इन दिस वेव्स. दॅट इज ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे इन्स्टन्स. आता इन्स्टन्स म्हणजे काय? एकाच वेळी ऑकर होणारे वेव्स किंवा एकदाच ऑकर होणारे वेव्स. म्हणजे काय? वेव्स येत राहतात. ज्या काही ट्रिमर्स, शेकिंग वगैरे जे काही होतं त्याच्यामधून वेव्स येत राहतात, पण त्यामध्ये ऑसिलेशन जे आहे ते एकदाच होतं. त्याला काय म्हणायचं? इन्स्टन्स. बघा परत एकदा काय म्हणतोय? मेनली 2 टाईप्स ऑफ पार्टिकल मोशन ऑसिलेशन्स ऑकर्स इन दिस वेव्ह. इन्स्टन्स म्हणजे काय आपण बघितलं? एकदाच आपल्याला मिळणारे वेव्स. तर ते वेव्स कसे? ज्या वेळेला वेव्स येत असतात बिकॉज ऑफ शेकिंग अर्थ किंवा ट्रिमर्स त्या अर्थमधून येत असतात त्यावेळेला त्याच्यामध्ये ते जे ऑसिलेशन आहे ते एकदाच होतं. त्याला काय म्हणतात? इन्स्टन्स म्हणतात. When the particle oscillate perpendicular to the direction of propagation. काय सांगितलेलं आहे बघा? पार्टिकल्स ऑसिलेट परपेंडिक्युलर. ते काय करतात? परपेंडिक्युलर ऑसिलेट होतात टू द डायरेक्शन ऑफ प्रपोगेशन. आता प्रपोगेशन म्हणजे काय? सेंटरपासून लांब जाणे. म्हणजे जिथं शेकिंग झालेलं आहे प्रॉपर फोकस मेन जिथं स्पॉट आहे तिथून ज्या वेळेला लांब डायरेक्शनपासून जातात आणि त्यावेळेला ते परपेंडिक्युलर असतात त्यावेळेला त्याला काय म्हणतात? सच वेव्स आर टर्म्ड एज ट्रान्सफर वेव्स. म्हणजे काय? परत एकदा बघूया. When the particles oscillate perpendicular to the direction of propagation, such waves are termed as transfer waves. त्याला काय म्हणतात? ट्रान्सफर्स वेव्स म्हणतात. ट्रान्सफर्स वेव्स म्हणजे काय? When the particles oscillate perpendicular to the direction of propagation, such waves are termed as transfer waves. And when the oscillations are parallel to the propagation आर टर्म एज लॉन्जिट्युडनल वेव्स. आता लॉन्जिट्युडनल वेव्ह कशाला म्हणतात? ज्या वेळेला ऑसिलेशन्स पॅरलल असतात टू द प्रपोगेशन. म्हणजे ज्या वेळेला परपेंडिक्युलर असतात त्यावेळेला आपण त्याला काय म्हणतो? ट्रान्सफर वेव्ज म्हणतो. आणि ज्या वेळेला ते पॅरलल असतात त्यावेळेला आपण त्याला काय म्हणतो? लॉन्जिट्युडनल वेव्ज म्हणतो. म्हणजे ट्रान्सफर वेव्ज आणि लॉन्जिट्युडनल वेव्ज हे तुमच्या लक्षात आलं असेल. अँड अर्थक्वेक प्रोड्युसेस सिमिलर काइंड ऑफ वेव्ज इन द अर्थ क्रस्ट. आणि ज्या वेळेला अर्थक्वेक हे जे सिमिलर म्हणजे सेम काइंड ऑफ वेव्स ज्या वेळेला प्रोड्यूस करतं कुठं? अर्थच्या क्रस्टमध्ये विथ द ट्रान्सफर वेव्स नोन एज सेकंडरी वेव्स आर एस वेव्स. ट्रान्सफर वेव्सला ज्या वेळेला अर्थक्वेक प्रोड्यूस करतं काय? तर काइंड ऑफ वेव्स सिमिलर काइंड म्हणजे सेम काइंड ऑफ वेव्स ज्या वेळेला तयार करतं अर्थच्या क्रस्टमध्ये विथ ट्रान्सफर वेव्स नोन एज सेकंडरी वेव्ज ऑर एस वेव्स. मग त्याला काय म्हणतात? सेकंडरी वेव्ज म्हणतात किंवा एस वेव्ज म्हणतात. अँड द लॉन्जिट्युडनल वेव्ज आर
प्रायमरी वेव्ज अँड पी वेव्ज. म्हणजे ट्रान्सफर वेव्सला काय म्हणतात? सेकंडरी वेव्ज और एस वेव्ज म्हणतात. आणि लॉन्जिट्युडनलला काय म्हणतात? प्रायमरी वेव्ज और पी वेव्ज म्हणतात. अशा तऱ्हेनं आपण ट्रान्सफर वेव्सची डेफिनेशन बघितली, लॉन्जिट्युडनल वेव्सची डेफिनेशन बघितली. त्याच्यानंतर काय आहे? ओरिजिन ऑफ अर्थक्वेक. आपल्याला 3 डायग्रॅम दिलेले आहेत. तर त्या डायग्रॅममध्ये पहिल्यामध्ये दाखवलं आहे नो स्ट्रेस कंडिशन. पहिल्यामध्ये काय दिलेलं आहे? कुठलीही त्याच्यावर स्ट्रेस नाही आहे, नॉर्मल कंडिशन आहे त्याची. सेकंडमध्ये काय दिलेलं आहे? इलॅस्टिक स्ट्रेन स्टोअर अंडर द स्ट्रेन. म्हणजे हे ज्या वेळेला इलॅस्टिसिटी म्हणजे काय? ताणणे, बरोबर आहे. तर तो जो स्ट्रेन असतो त्याच्यामुळे जे रॉक्स ताणले जातात त्यात ती डायग्रॅममध्ये दाखवलेली आहे. म्हणजे ॲरोज दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये, ताणले गेलेलं असं डायरेक्शन दाखवलेलं आहे अपोजिट साईडला. आणि थर्डमध्ये काय दाखवलं आहे? रिलीज ऑफ इलॅस्टिक स्ट्रेन. म्हणजे ज्या वेळेला इलॅस्टिक स्ट्रेन रिलीज होते त्यावेळेला काय कंडिशन झालेली आहे? तर ब्लॉक्स सेपरेट झालेले दाखवलेले आहेत. एक वरच्या साईडला गेलेला आहे आणि एक खालच्या साईडला, म्हणजे अपोजिट साईडला ते काय दाखवलेले आहेत ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बघूया. The earthquakes are explained by the plate tectonics and the elastic rebound theory. आता हे जे अर्थक्वेक आहेत ते कशाने एक्सप्लेन केले जातात? एकतर प्लेट टेक्टॉनिक अँड द इलॅस्टिक रिबाउंड थेरी. प्लेट टेक्टॉनिक म्हणजे काय? ज्या काही प्लेट्स आहेत अर्थ क्रस्ट फुल, त्या काय केल्या जातात? घासल्या जातात एकमेकाला, त्या सरकल्या जातात, त्याच्यामुळे अर्थक्वेक तयार होतो. किंवा अँड द इलॅस्टिक रिबाउंड थेरी. आता ही इलॅस्टिक रिबाउंड थेरी काय आहे ते बघूया. The elastic rebound theory was proposed by H.F. Reid in 906. ही थेरी कुणी प्रपोज केली? H.F. रीडनं. कधी? तर इन 906 मध्ये, म्हणजे 1906 मध्ये. He says that the constant motion of rock along one side of a fault boundary causes the rocks on opposite side to bend. परत एकदा काय म्हणते बघूया. He says that the constant motion of rock along one side of fault boundary. Fault boundary म्हणजे काय? जिथं वीक प्लेन आहे, बरोबर आहे, जिथं कमकुवत रॉक आहे किंवा क्रॅक असेल मे बी तिथं, तर त्या क्रॅक थ्रू जो काही रॉकची मोशन होते, जी काही रॉकची मोशन होते अलॉंग वन साईड, एका डायरेक्शननी किंवा एका साईडनी, कॉजेस द रॉक्स ऑन अपोजिट साईड टू बेंड. मग त्यामुळे काय होतं? तर रॉक जो आहे तो अपोजिट साईडला बेंड होतो. म्हणजे जिथे काही ती फॉल्ट प्लेन आहे किंवा क्रॅक आहे त्या साईडहून काय केलं जातं? मुवमेंट होते कॉन्स्टंट, आणि त्या कॉन्स्टंटमुळं रॉक हा अपोजिट साईडला बेंड होतो, म्हणजे वाकला जातो. द बेंडिंग बिल्डिंग अप ऑफ इलॅस्टिक एनर्जी which is created when a rock is deformed elastically like stretch rubber band. मग हे जे बेंडिंग आहे ते कशामुळे बिल्डअप होतं? इलॅस्टिक एनर्जी विच इज क्रिएटेड. कशामुळे ते क्रिएट होते? वेन द रॉक इज डिफॉर्म इलॅस्टिकली लाईक स्ट्रेच रबर बँड. म्हणजे ज्यावेळेला तो एखाद्या रबरसारखा ताणला जातो बिकॉज ऑफ स्ट्रेसनी किंवा इलॅस्टिसिटीनी, त्यावेळेला काय होतं? तर बेंडिंग बिल्डअप होतं आणि त्याच्यानंतर ते रबरसारखं ताणलं जातं. वेन द इलॅस्टिक लिमिट इज एक्सीड. ज्या वेळेला इलॅस्टिक लिमिट जी आहे, त्याची ताणण्याची जी लिमिट आहे ती काय होते? जास्त होते, प्रमाणाच्या बाहेर जाते. त्यावेळेला द रॉक ब्रेक्स ॲट द वीक पॉईंट. मग तो जो रॉक आहे तो जिथं जिथं वीक प्लेन्स आहेत, जिथं जिथं वीक पॉईंट्स आहेत, तिथून काय होतो? ब्रेक होतो अलॉंग फॉल्ट प्लेन नोन ॲज फोकस ऑफ द अर्थ. आणि तो काय केला होतो? तिथं तो ब्रेक होतो अलॉंग द फॉल्ट प्लेन, आणि मग त्या फॉल्ट प्लेनला काय म्हणतात? फोकस ऑफ द अर्थक्वेक. आपण फोकस परत एकदा त्याची डेफिनेशन डिटेलमध्ये बघणार आहोत व्यवस्थित. द ब्रोकन पार्ट स्प्रिंग बॅक टू देअर ओरिजिनल पोझिशन. जो काही ब्रोकन पार्ट आहे, जो काही तुटलेला पार्ट आहे, तो काय केला जातो? परत स्प्रिंग बॅक to their original position. The energy released by slippage causes earthquake. The energy released by slippage causes earthquake vibration. आता स्लिपेज म्हणजे काय? स्लिपेज म्हणजे रॉक ब्लॉक ज्यावेळी फॉल्ट प्लेनमुळे काय होतं? घसरतो, वर किंवा खाली सरकतो, त्यावेळेला जी एनर्जी रिलीज होते
आणि त्यामुळे जे व्हायब्रेशन तयार होतात त्याला स्लिपेज म्हणतात. लक्षात घ्या परत एकदा, स्लिपेज म्हणजे काय? ज्या वेळेला फॉल्ट प्लेनमुळं रॉक ब्लॉक्स जे असतात ते घसरतात, मग मे बी ते वरती असेल, खाली, की अपोजिट साईडला असेल, किंवा कुठल्याही डायरेक्शनला असेल, त्यावेळी जी रिलीज एनर्जी होते आणि त्यामुळे जे काही व्हायब्रेशन्स तयार होतात त्याला आपण काय म्हणतो? स्लिपेज म्हणतो. म्हणजे परत एकदा बघा, द ब्रोकन पार्ट ऑफ स्प्रिंग बॅक टू देअर ओरिजिनल पोझिशन, द एनर्जी रिलीज बाय स्लिपेज कॉज द अर्थक्वेक व्हायब्रेशन. द एनर्जी इज रिलीज्ड, पहिल्यांदा थोडंसं हे वाचून घेऊया. द एनर्जी इज रिलीज बाय द अर्थक्वेक ट्रॅव्हल थ्रू द अर्थ in the form of waves classified as primary, that is P, and secondary, that is S, and surface waves, that is L and R. आता त्याच्यामध्ये 3 प्रकारचे आपल्याला वेव्स सांगितलेले आहेत. द एनर्जी रिलीज बाय द अर्थक्वेक, जी काही एनर्जी रिलीज होते अर्थक्वेकमुळे ती ट्रॅव्हल करते कुठून? थ्रू द अर्थ इन द फॉर्म ऑफ वेव्स. कशाच्या फॉर्ममध्ये? तर वेव्सच्या फॉर्ममध्ये. लक्षात आलं? म्हणजे एनर्जी जी काही आहे ती रिलीज होते अर्थक्वेकमधून. ज्या वेळेला ती अर्थमधून जात असते त्यावेळेला ती रिलीज होते, आणि ती कशाच्या स्वरूपात होते? तर वेव्सच्या स्वरूपात होते. आणि ते वेव्ज आहेत ते क्लासिफाईड केले जातात. कशामध्ये? तर फर्स्ट वन प्रायमरी, सेकंड वन सेकंडरी, आणि थर्ड वन सरफेस वेव्ज. अशा 3 प्रकारच्या वेव्ज आपल्याला बघायला मिळतात. दॅट इज प्रायमरी मीन्स P, सेकंडरी मीन्स S, अँड सरफेस मीन्स L अँड R. द सडन ब्रेकिंग ऑल्सो कॉल्ड रप्चर ऑर फ्रॅक्चर. म्हणजे ज्यावेळेला एखादा पटकन ब्रेकिंग होतो, एखादा रॉक जो आहे तो ब्रेक होतो पटकन, त्यावेळेला त्याला काय म्हणतो आपण? रप्चर ऑर फ्रॅक्चर म्हणतो. वेन फोर्सेस आर इन्क्रीज बिटवीन 2 ब्लॉक्स ऑफ रॉक सेपरेटेड बाय फॉल्ट. म्हणजे हे 2 ब्लॉक्स आहेत, त्या 2 ब्लॉक्सच्या मध्ये जो काही फोर्स आहे तो इन्क्रीज होतो, आणि तो इन्क्रीज कशामुळे होतो? तर सेपरेटेड बाय द फॉल्ट. आणि तो जो इन्क्रीज झालेला फोर्स आहे तो काय होतो? 2 ब्लॉक्स हा सेपरेट करतो. आणि ते जे 2 ब्लॉक्स आहेत ते सेपरेट होतात तर कशामुळे? तर बिकॉज ऑफ फॉल्ट. जर 2 ब्लॉक्समध्ये फॉल्ट असेल आणि त्याच्यामध्ये जर फोर्स इन्क्रीज झाला तर तो जो काही फोर्स आहे त्या फोर्समुळे ते दोन्ही ब्लॉक काय होतात? सेपरेट होतात. अशा तऱ्हेनं आपण आज काय काय बघितलं? वेव्ज बघितल्या आपण, ट्रान्सफर वेव्ज बघितल्या, लॉन्जिट्युडिनल वेव्ज बघितल्या. ट्रान्सफर वेव्ज म्हणजे काय? पार्टिकल्स ऑसिलेट परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रपोगेशन. ते जर परपेंडिक्युलर असेल तर त्याला काय म्हणायचं? ट्रान्सफर वेव्ज म्हणायचं. किंवा त्या जर पॅरलल टू द प्रपोगेशन असतील तर त्याला आपण लॉन्जिट्युडिनल म्हणायचं. ट्रान्सफर वेव्ज नोन ॲज ऑल्सो सेकंडरी वेव्ज ऑर एस वेव्ज, अँड द लॉन्जिट्युडिनल वेव्ज आर ऑल्सो नोन ॲज प्रायमरी ऑर पी वेव्ज. त्याच्यानंतर आपण अर्थक्वेक, ओरिजिन ऑफ अर्थक्वेक बघितलं. त्याच्यामध्ये 3 डायग्रॅम बघितल्या. पहिल्यामध्ये नो स्ट्रेस कंडिशन, दुसऱ्यामध्ये इलेस्ट्रिसिटी तयार झालेली बघितली. आणि इलेस्ट्रिसिटी तयार झाल्यामुळे तो ज्यावेळेला फोर्स रिलीज होतो ती ज्यावेळेला एनर्जी निर्माण होऊन किंवा स्ट्रेंथ निर्माण होऊन जी कंडिशन होते आणि इलेस्ट्रिसिटी ताणली जातो जो प्रकार होतो तो आपण थर्ड डायग्रॅममध्ये बघितलेला आहे. त्याच्यामुळे ब्लॉक सेपरेट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं अर्थक्वेक कशामुळे होतं? तर प्लेट टेक्टॉनिक्समुळे होतं. आणि इलॅस्टिक रिबाउंड थेरी. इलॅस्टिक रिबाउंड थेरी आपण बघितलेली आहे, ती H.F. रीडनं प्रपोज केलेली आहे. त्यांनी काय म्हटलं आहे तेही आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे? वेव्ज बघितलेले आहेत की जे की एनर्जी इज रिलीज बाय द अर्थक्वेक ट्रॅव्हल थ्रू द अर्थ इन द फॉर्म ऑफ वेव्ज. आणि ते वेव्ज किती प्रकारचे आहेत? तर प्रायमरी वेव्ज आहेत, सेकंडरी वेव्ज आहेत, आणि सरफेस वेव्ज आहेत. अशा तऱ्हेनं 3 वेव्ज आपण बघितलेल्या आहेत. आपण नेक्स्ट पार्ट ह्याचा नेक्स्ट लेक्चरला पाहू. थँक्यू.